नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितला मी पागायला गेलो होतो, पण मला कायच मासे पण नाही भेटले आणि धड पागायला पण नाही जमलं। तर आता तोच व्हिडिओ कंटिन्यू आहे। आता मी जातोय तसरे काढायला आणि दीपाली जाते कालव बोचायला। तर आता तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, मी किती तसरे काढतो आणि दीपाली किती कालव बोचते ते। चला तर जाऊया, लेट्स गो। चला जाऊया आपण कालव बोचायला आणि तसरे काढायला। काढलंय मी बघलं। अरे अरे येतं माका काढू का मग तू काढशील 5 गोली 5 ये लगान देवा आमका। किती कोरा आहे मोजून ठेवा, 1 2 3 4 बाबा हनुमंत वाचव रे पोरांका, आम्ही काय पिऊ। अरे बाबा जवळ वाटतात, लय लांब काढतात की काय ते। ए सोम्या, अरे बापरे किती दाखव, बापरे एवढे भेटले तुका। आमका भेटतील आता, पाणी भरला का आता। भेटलो थांबा, एक तेल गेलं थांबा। आता लास्ट एक गुटके मारते। ए नीलू काय गपचूप काढ दाखव तरी। ए भेटले, दोन भेटले, टाक जाय नाही नेलं। असं झाला का 5 गोली 5 एकाच वाटतं तेवढं ना, मेहनत लय काय रे, सोपं नाही। मित्र भेटले बुडकीन काय भेटले बघ। 4 भेटले। आणि मागाचे किती आले? 4 हा मागाचे 2 आले, आता 4 जमा झाले। पुरुषे झाले, बस झाले। अरे भरपूर आणले, भरपूर आणलं। अरे तुम्ही 8 आणलं, 8 6 धाबळी भरली आहे, धाबळी भरली आहे। वा बघा येवा येत आम्ही हळू धावू नको। काय पकडलं वा मनीष। अरे थांब दाखवतो, किती हाणलंय ते दाखवते तुम्हाला। सेल चांगले भावी, तुम्हाला काय वाटलं पप्पा म्हणजे काय वाटले? हे बघ 1 2 3 4 5 6 हे बघ, हे बघ किती मिळाले, 6 मिळाले। तारू लावा आहे भरकडात, नाही तर काहीतरी कालवा बोसता दीपाली। हा काय मम्मीला नाही आहेत ना बोचायला? अरे शाबाश, कालवा दाखव, काढून दाखव, हातात घे। काय घाण वाटतं काय खाताना बरोबर घाशील। अरे भाजी केलंस त्याचे, तुकडे करून काढलंस ते। ये लगान देवा आमका, हे 5 तसरे देवा आमका। अरे बापरे, बघूया किती आहे ते दाखव। बापरे झाली भरून, आणि आमका 6 9 पिया। अरे जाळीच्या जाळी भरून आणल्याने, आणि आमका किती भेटले 6। सर्वांग एक पण नाही येऊचो।
अरे काय ते भाजी केलंस ते पळक्षा करून टाकलंस. हा हे बाय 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 याच्यात हा या डोळ्यात डोळे बोलतात ते का साईडला का की साईडला हा आयते ना माराय तोंडाजवळ. नंतर असं उघडायचं. काय जोर नाही तुका वाटत. हा हे बघ कालवा हे बघा. हा मोठा कालवा. नीट काढ सावकाश अगदी सावकाश काढ. बघ मोठा कालवा. दीपाली पास तू हा परीक्षा पास. आता उद्यापासून येणार आहे मी कालवा काढू का बघ काढलंय. हा फायनली कालवा काढल्या ना बाबा दीपाली. घे गंधर्व घे टाकू नको बाबा खा ते कच्चा खा. दाखवायचं आजी झालं याच्यात आणखी नाही हं? नाही झाले संपले. नाही व्हायत. काय बस झाले चल तुझे. आंबा अरे झाला. खायला आता काय तुम्ही देत नाही काढू का? हो मोठं आहे. अरे काढ किती ते अरे पाणी भरला तर हयच रवा आम्ही. बघूया भेटले की नाही आता. भेटला मग ह्या काय. हा गंधर्वच्या हातात दे. अरे वाटी तरी आणायची. माहित नव्हतं ना. पुढच्या वेळी उद्या येऊया. हा, ए उद्या येऊया. चला. बस झाले ना 100 रुपयाची तरी काढा एक पेलो. हो बस होते. हातार मारशील बोटार मारशील त्या नील पेंट जायत तुझी. सासू गाळे होते. हे बघ. सरपंच काय केलं? काढलंय मी बघलंय ना. अरे अरे येतं माका काढू का? मग आता तुका काय काढशील. वाटला? काय नुसताच काय मी. घे. पण छोटा गंधर्व या. गंधर्व बघूया किती आहेत ते. 3 कालवा काढल्या ना बाबा. आडेमाडे 3 नको काय आला आडेमाडे 3 चालतील. चल हे चला होड्यात बसा. सिंधुदुर्ग पोलीस वरसून आम्ही मागवलेलं सिक्युरिटी मागवलंय. कोण बुडालं तर हे चला तसरे अरे खन नेतास पोरांग आमच्या. हे बाबा यान फायनली आम्ही आता जेटीवर इलो कालवा बोचून आणि तसरे काढून. अरे एवढेसे म्हणजे 8-10 झाले लय झाले. एक एक येत ना सर्वांका लोणच्या सारखा खाव. चला कमी झाले का त्यांच्या पोटावर पाय आहे. एक एक येत ना वाट्या का एक पण नाही. अर्ध खाऊया. हे ह्या करून एक सुटली. हे ह्या कर मध्ये करल अर्धे कर. तर मित्रांनो आम्ही आता फायनली किती आणलं 1 2 3 4 5 6 7 8 तसरे घेऊन दिलो आम्ही. आणि मासे काय आमका भेटले नाही का दर्यात मासेच नाही. प्रदूषणामुळे मासे नाहीत असे आता मगाशी सांगितलं बघायला असं ना. प्रदूषणामुळे दर्यात आमच्या मासे नाही. तसरे फक्त पडलेले आहेत. तर 7-10 तसरे आणलंय निस्तागापुरते. आता आम्ही माघारी जातो. माघारी म्हणजे माघारी घरी काय मालवणी शिकवा. एखादी मालवणी शिकवा नाहीतर काय. तर मित्रांनो आमच्या व्हिडिओचा एंड आम्ही हे करतो आता. कारण आई पण हे इलेली आहे आमची तसरे नेऊ का. आणि हे कालवा काय टाकीन पोचलेली. अरे कालवा तिकडेच राहिली. अरे काय मेले गुलामा एवढ्या मेहनतीने बोचल्यान होती तुझ्या हातात दिल्यान होती आणि तू काय टाकलंस. होडीमध्ये जायचं. तर मित्रांनो आमच्या व्हिडिओचा आहे आम्ही एंड करतो. हा कर. तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू तसरे खावा नेक्स्ट व्हिडिओला. आणि भावी तसरे खावा. बाय. आणि तसरे खावा कालवा खावा मासे खावा आणि जेव्हा कोकण आपलाच असा. बाय. चला
चला खाऊया. खाणार ना भावी तू आज हा एवढ्याच खाईन. तसरे आवडतं तुका हा. मुंबईत मिळतात मुंबईत नाही मिळत ना दसऱ्या मिळतात पण ते उगाळलेले वास मारतात ते. हरिओम साई साई साई. हरिओम हरिओम. शंभो शंभो शंभो.